नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिवंगत लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं या मागणीसाठी ठाणे, रायगड आणि पालघर जिल्ह्यातील प्रकल्पग्रस्तांनी गुरुवारी सिडकोला घेराव आंदोलन केले. या आंदोलनासाठी पोलिसांनी सिडको भवनाकडे जाणाऱ्या मार्गावर कडेकोड बंदोबस्त ठेवला होता. त्यामुळे आंदोलक मिळेल त्या मार्गानं प्रवास करत सहभागी होत होते. अशाच दिबा पाटलांवर प्रेम करणाऱ्या मोरावे येथील आंदोलकांनी समुद्रामार्गे प्रवास करत आंदोलनात सहभागी झाले.